अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्याम सुंदर शिंदे साहेबांनी जो विषय मांडला ती वस्तुस्थिती आहे। खरं म्हणजे या ठिकाणी पंपाचं जे आयुष्य आहे ते 12 वर्ष एवढं असून आता योजनेला 30 वर्षापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे आणि त्यामुळे विष्णुपुरी प्रकल्प हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे, पण त्या संदर्भात या ठिकाणी पंपाचं आयुष्य असेल किंवा रायझिंग मेनच्या संदर्भातला विषय असेल ही सगळी वस्तुस्थिती आहे आणि म्हणूनच शासनाने त्या संदर्भात तात्काळ निर्देश दिलेले आहेत। आपण रायझिंग मेनचं काम देखील करणार आहोत आणि पंप बदलण्याचं काम देखील त्या ठिकाणी करणार आहोत। साधारणपणे रायझिंग मेन करता 100 कोटी रुपयाची तरतूद लागणार आहे, पंपांकरता 25 कोटी रुपयाची तरतूद लागणार आहे, असा 125 कोटी रुपये आपण विष्णुपुरी प्रकल्पाला देण्याचा त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे। या संदर्भातला प्रस्ताव तयार झाला आहे, तो प्रस्ताव आता परिपूर्ण करून पुढच्या 1 महिन्यामध्ये एसएलटीसी पुढे मांडण्यात येईल। एसएलटीसीला साधारणपणे 1 महिना कालावधी लागेल, त्यानंतर तो राज्य सरकारकडे येईल, राज्य सरकारला देखील 1 महिना लागेल, त्यामुळे एकूण 3 महिन्याचा कालावधी घेऊन विष्णुपुरी प्रकल्पामध्ये रायझिंग मेन आणि सगळे पंप बदलण्याच्या संदर्भात 125 कोटी रुपयाचा प्रकल्पाला मान्यता देऊन त्या संदर्भातले टेंडर काढण्यात येतील। माननीय अध्यक्ष महोदय, हा जो काही शंकररावजी चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प आहे, वस्तुस्थिती आहे की याच्यामध्ये साधारणपणे 57 दलगमी पाणी जे आहे ते आपण या ठिकाणी बिगर सिंचनाला देतो, त्यामुळे सिंचनावर त्याचा एक मोठा परिणाम आहे आणि विशेषतः आता नांदेड शहराची लोकसंख्या वाढते आहे, काही उद्योग येत असल्यामुळे एमआयडीसीची मागणी त्या ठिकाणी पाण्याची वाढते आहे आणि म्हणून भविष्यात याचा एक मोठा परिणाम हा सिंचनावर निश्चितपणे होणार आहे आणि म्हणून या संदर्भात सिंचनावर परिणाम होऊ नये म्हणून 17 दलगमी क्षमतेच्या किवळा साठवण तलावाचं काम आपण हाती घेतलं होतं, ते काम आता प्रगतीपथावर या ठिकाणी आहे आणि तसंच सन्माननीय साहेबांनी या ठिकाणी चव्हाण साहेबांनी ज्याचा उल्लेख केला की गोदावरीच्या खोऱ्यात 19.29 अब्ज घनफूट पाण्यातनं नांदेड जिल्ह्यामध्ये 39 प्रकल्पांना मान्यता आहे आणि त्यापैकी जवळपास 14 वेगवेगळे जे प्रकल्प आहेत त्यापैकी त्यांनी ज्याचा उल्लेख केला, डोलारा तालुका लोहा, हिंदोळा तालुका लोहा, गुंडा तालुका लोहा आणि लाटखुर्द तालुका कंधार, हे 4 प्रकल्प जर आपण हाती घेतले तर त्या संदर्भात त्याला निश्चितपणे आपल्याला हे जे काही सिंचनाचं डेफिसिट तयार झालंय हे दूर करता येईल आणि म्हणून या संदर्भात मी स्वतः बैठक घेतली आणि आता यापैकी हिंदोळा आणि लाटखुर्द या प्रकल्पांच्या पाणी उपलब्धता प्रमाणपत्र जे आहे ते आता डिसेंबर 2022 आपल्याला मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आता आपण पुढे जातो। डोलारा आणि गुंड हे जे 2 प्रकल्प आहेत यामध्ये मुख्य अभियंता यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते, त्या मुद्द्यांची पूर्तता करून त्याचा अहवाल सादर करण्यात येतोय आणि मग त्यानंतर पहिल्या 2 जिथे पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्या ठिकाणी पुढची सगळी कारवाई करून प्रशासकीय मान्यतेपर्यंत ते आणण्यात येईल। ज्या 2 काही पॉईंट्स रेज झाले आहेत त्या पॉईंट्सचं सॅटिस्फॅक्शन करून ते 2ही प्रशासकीय मान्यतेला आणण्यात येतील आणि आपली जी पद्धत आहे एसएलटीसी आणि मग प्रशासकीय मान्यता आणि त्याला उर्वरित निधी देणं, तर याला प्राधान्याने निश्चितपणे हे काम हाती घेण्यात येईल।